रेखांशाचे उभे आडवे गुंफून धागे, अक्षांशाचे रेखांशाचे उभे आडवे गुंफून धागे, विविध रंगी वसुंधरेचे वस्त्र विणिले पांडुरंगे, विश्वंभर तो विणकर पाहिला, विश्वंभर तो विणकर पाहिला, कार्यारंभी नित्य स्मरूया, नित्य स्मरूया, धागा धागा अखंड विणूया, विठ्ठल विठ्ठल मुखे म्हणूया. पांडुरंगना. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं